पालकांना विश्वासात न घेता मुलांच्या शाळेच्या इमारत बदलून मुलांना धोकेदायक इमारतीत नवीन शैक्षणिक वर्षासाठी पाठवल्याबद्दल पालकांनी एकत्र येत शाळेत व्यवस्थापनाशी चर्चा करण्यास संबंधितांना बोलावले, मात्र व्यवस्थापनातील निर्णयक्षम अधिकारी कोणीही न आल्याने संस्थेच्या कार्यालयाबाहेर बसून निर्णय अधिकाऱ्यांची वाट बघणे सुरू आहे। याबाबत सविस्तर वृत्त असे की भोसले एज्युकेशन सोसायटीचे CHME सोसायटी शिशु विहार व पालक मंदिर इंग्रजी माध्यम शाळा पहिली ते चौथी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेश देतेवेळी बिल्डिंग फंड नावाने रीतसर 1000 रुपयांची रक्कम घेतली होती। त्यावेळी जी इमारत मुलांसाठी देण्यात आली होती ती मात्र अचानक नवीन शैक्षणिक वर्षासाठी ही इमारत बदलून पहिली ते चौथीच्याच विद्यार्थ्यांना धोकेदायक इमारतीत पाठवल्याचे पालकांना सांगण्यात आले। याबाबत गेल्या 2 महिन्यापासून पालकांचा संस्थेशी पाठपुरावा सुरू होता, मात्र संस्थेतर्फे आतापर्यंत उडवाउडवीचे उत्तरे देण्यात येत होती। या प्रश्नी पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांचे सर्व पालकांनी एकत्र येत संस्था चालकांना भेटून निवेदन देण्याचे सांगितले, मात्र व्यवस्थापनातील निर्णयक्षम अधिकारी कोणीही पालकांना भेटायला न आल्याने महिला व पुरुषांसह शेकडो पालकांनी संस्थेच्या इमारतीबाहेर बसून व्यवस्थापनातील लोकांची वाट बघत आहे। यामुळे पालकांमध्ये संतप्त भावना व्यक्त होत आहेत। यांसन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दाणी, नाशिक।